उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे। आनंद परांजपे यांची म्हाडाच्या सेल्फ ग्रुप रिडेव्हलपमेंट अथॉरिटीच्या उपाध्यक्षपदाची नेमणूक रोखण्यात यावी अशी विनंती या पत्राद्वारे करण्यात आली आहे। आनंद परांजपे यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय। यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून त्यांच्या नावाची शिफारस या पदासाठी करण्यात आली होती, मात्र आता त्यांनी पक्ष बदलल्यामुळे या नेमणुकीला स्थगिती देण्याची मागणी सुनेत्रा पवार यांनी केली आहे। समन्वय समितीच्या बैठकीत यावर चर्चा झाली असून पत्र लिहून अधिकृतपणे स्थगितीची सूचना देण्याचं ठरलं होतं, त्यानुसार हे पाऊल उचलण्यात आलंय। राष्ट्रवादीचे विरोध होतोय, त्यांना तो महामंडळ दिलं जाते की देऊ नका असं पत्र कोणाला? आनंद परांजपे साहेब कोण बोलला? राष्ट्रवादीनं अरे राष्ट्रवादीमध्ये नाही ते, आता शिवसेनेमध्ये पण त्यांना महामंडळ देऊ नका असं पत्र